सहकारी बँक 105 वर्षांची वैभवशाली परंपरा, 6 राज्यात 300हून अधिक शाखांचा विस्तार, 2 दशलक्षांहून अधिक ग्राहकांच्या समर्थनामुळेच रुपये 75,000 कोटींचा टप्पा पार. 0% नेट NPA. सारस्वत बँक, ऑलवेज ग्रोविंग विथ युअर ट्रस्ट. भारतातील सर्वात मोठी नागरी सहकारी बँक, 105 वर्षांची वैभवशाली परंपरा, 6 राज्यात 300हून अधिक शाखांचा विस्तार, 2 दशलक्षांहून अधिक ग्राहकांच्या समर्थनामुळेच रुपये 75,000 कोटींचा टप्पा पार. 0% नेट NPA. सारस्वत बँक. भारतातील सर्वात मोठी नागरी सहकारी बँक, 105 वर्षांची वैभवशाली परंपरा, 6 राज्यात 300हून अधिक शाखांचा विस्तार, 2 दशलक्षांहून अधिक ग्राहकांच्या समर्थनामुळेच रुपये 75,000 कोटींचा टप्पा पार. 0% नेट NPA. सारस्वत बँक, ऑलवेज ग्रोविंग विथ युअर ट्रस्ट. नमस्कार. लोकसत्ता जिल्हा निर्देशांक सोहळ्यामध्ये मी विजय कदम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. हे या उपक्रमाचं दुसरं वर्ष. प्रगतीच्या पाऊलखुणा दाखवणाऱ्या या सोहळ्याचे मुख्य प्रायोजक आहेत सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, पॉवर्ड बाय पार्टनर आहेत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि सिडको, तसंच नॉलेज पार्टनर आहेत गोखले इन्स्टिट्यूट पुणे. लोकसत्ताच्या विविध उपक्रमांशी आपण परिचित आहातच. अशा नाविन्यपूर्ण आणि सामाजिक बांधिलकी दर्शवणाऱ्या उपक्रमांच्या मालिकेत लोकसत्ता सादर करत आहे जिल्हा निर्देशांक. पाहूया या उपक्रमाची एक झलक. देशाच्या प्रगतीत सर्वात महत्त्वाचं योगदान असतं ते जिल्ह्यांचं.
महासत्ता पदाच्या मार्गावर असलेल्या भारतासारख्या देशात केंद्र सरकारची ध्येय धोरणं जशी महत्वाची, तशीच देशातल्या जवळपास 766 जिल्ह्यांमधल्या प्रशासनाची कार्यक्षमताही महत्वाची. जिल्ह्यांची कार्यक्षमता, त्यांची प्रगती, त्या समोरची आव्हानं, त्यावर मात करण्याची त्यांची क्षमता, याच्या मोजमापाची कोणतीही पद्धत आतापर्यंत उपलब्ध नव्हती. तीच उणीव लक्षात घेऊन लोकसत्तानं जिल्हा निर्देशांक ही कल्पना मांडली. त्यात आर्थिक, सामाजिक आणि पायाभूत सोयीसुविधांची उभारणी या 3 घटकांवर आधारित 12 निकषांच्या आधारे वस्तुनिष्ठ पद्धतीनं महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांची कामगिरी मोजली गेली. त्यातूनच महाराष्ट्रात आकाराला आला देशातला पहिला लोकसत्ता जिल्हा निर्देशांक. या उपक्रमामागची लोकसत्ताची भूमिका मांडण्यासाठी मी लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांना मंचावर आमंत्रित करतो. प्लीज. नमस्कार आणि गुड इव्हिनिंग. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी जास्त बोलणार नाही, नंतर कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांना अधिक रस असेल. पण फॉर मिस्टर आनंद नागेश्वरन, आय विल हॅव अ स्मॉल brief note about what exactly is the idea. As a trained journalist, I must confess, we are told there are only 3 things true in life. One is lies, second is even bigger lies, and the third is statistics. So I mean, as a journalist, we always used to wonder with so many things happening around, bigger projections and kind of dream selling by the government as well as other agencies. We couldn't make anything out of that. So we thought, why there has to be some kind of a measure to measure the progress. So that's how the idea of district development index emerged. And normally media houses and everyone around, they celebrate states who are performing in FDI and investment and industrialization. It's a very high profile event and I don't have to speak about that. But we thought let's measure district, because district as the smallest unit of a development hierarchy, we have to have some kind of a mechanism. And that's how the idea emanated. The genesis is in this informal ideation. Initially, no one was ready to believe that this can be done. So 2 persons I must mention, they stand out. One is Ajit Ranade, who said, yeah, this can be done. And he happily extended Gokhale Institute's help in number crunching. And second is Mr. Gautam Thakur, who also said, yes, this can be done. And then we started discussing, and the third person who said yes from the state's angle, that was Mr. Siddharam Kunte, who said, as a former chief secretary, he has huge experience, and as a trained economist also, he has understanding of the economy, how it works. तर त्याच्यातनं या उपक्रमाची सुरुवात झाली आणि नंतर निरंजन राजाध्यक्ष असतील, डॉक्टर पेठे सर असतील, या सगळ्या मंडळींच्या मार्गदर्शनातनं हा निर्देशांक तयार झाला. गेल्या वर्षी मॅकेन्झीचे शिरीष संख्ये पण त्याच्यामध्ये होते. यावेळेला एक अतिशय मोठी भर याच्यामध्ये पडली. एक संपूर्ण या व्यवस्थेला, या यंत्रणेला अधिकृतता येण्यासाठी. अँड दॅट इज मिस्टर चौधरी, राज्य सरकारच्या सांख्यिकी विभागाचे प्रमुख आहेत. त्यांनी आमच्यापेक्षा जास्त कष्ट या निर्देशांकासाठी केले आणि सरकारी अधिकारी म्हणून जी काही आपली एक प्रतिमा असते त्याला पूर्णपणे छेद देणारं त्यांचं सहकार्य होतं. म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीने मला वाटतं त्यांचं कौतुक करायला हवं. आणि हे आम्ही केलं ते बरोबर आहे का हे कोणाला तरी सांगायला हवं ना. एकदम उपमुख्यमंत्र्यांच्या समोर सांगणं वगैरे हे काही बरोबर नाही. म्हणून 2 घटक हे आम्हाला तपासण्यात खूप मदत करत होते. सरकारच्या वतीनं भूषण गगराणी त्यांचा आवर्जून उल्लेख करायला हवा, कारण प्रत्येक टप्प्यावरती आम्ही अडलो
की त्यांना विचारायचो की हे चाललंय ते बरोबर चाललंय ना, चूक नाही ना, वाईट नाही ना, बरोबर नाही ना. कारण हल्ली काय होतं, काही सांगायचं म्हटलं की भीती वाटते, मग कारण लगेच लोक प्रश्न विचारतात, त्यावेळेला तुम्ही काय करत होतात वगैरे वगैरे. तर तसं काही होऊ नये म्हणून गगराणींनी खूप डोळ्यात तेल घालून याच्याकडे लक्ष दिलं. हा निर्देश उभा राहिला त्यांच्या बरोबरीनं. आणि गोखले इन्स्टिट्यूटमधनं सविता कुलकर्णी मला वाटतं त्या आलेल्या आहेत. त्यांच्यासाठीही आभार त्यांचे मानायला हवेत. कारण पत्रकार मंडळी आणि पत्रकारांच्या कार्यालयातली माणसं किती डोकं खाऊ शकतात आणि एखाद्याचं शांतपणा किती तपासला जाऊ शकतो ते त्या मला वाटतं अधिकृतपणे सांगू शकतील. त्यांचेही मनापासून आभार. आणि अर्थातच दोन महत्त्वाचे घटक, एक अनंत नागेश्वरन आणि देवेंद्र फडणवीस. अनंत नागेश्वरन यांचा माझा परिचय नव्हता, पण कोचीला मध्यंतरी अर्थ ग्लोबलच्या एका थिंक टँकच्या एका कार्यक्रमामध्ये निरंजन मुळे त्यांचा परिचय झाला आणि तिथे त्यांना मी ही कल्पना मांडली. त्यांना ताबडतोब त्यांनी होकार दिला. मला असं वाटतं की सगळ्यांच्या वतीनं आपण त्यांचं मनापासून स्वागत करायला हवं. केंद्र सरकारच्या आर्थिक सल्लागार समितीचे ते आर्थिक सल्लागार म्हणून कार्यरत आहेत, आपण सगळे जाणताच त्यांना. त्यांनी मगाशी ही कल्पना अधिक जेव्हा चर्चा केली तेव्हा अतिशय एक नवीन सूचना केली. मला असं वाटतं या सगळ्या आपल्या उपस्थितीत त्यांना मी ती सांगायची विनंती केलेली आहे, पण ती त्यांनी समजा विसरली तर तसं नको म्हणून मी आधीच सांगून टाकतो. त्यांनी असं सांगितलं की पुढच्या या उपक्रमाच्या वेळेला सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना कळवा, असं आम्ही करतोय. काही राज्यातल्या अधिकाऱ्यांना असं करण्यामध्ये रस असू शकेल आणि ते सहभागी होऊ शकतील. मला असं वाटतं केंद्र सरकारच्याच मुख्य आर्थिक सल्लागारांनी अशी सूचना केलेली असल्यामुळे त्यांचं नाव घेऊन आम्ही ती पुढच्या वर्षी जरूर करू आणि अधिक राज्य ह्याच्यामध्ये सहभागी होतील. आणि अर्थातच शेवटचे आणि पण महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस. गेल्या वर्षीच्या पहिल्या उपक्रमाला देवेंद्र हजर होते. देवेंद्र फडणवीस यांना बोलावण्यामागचं एक कारण असं की ते पद वगैरे उपमुख्यमंत्रीपद ते ठीकच आहे सगळं, पण राज्याच्या विकासाविषयी त्यांना कुठल्या राज्यामध्ये काय चांगलं आहे काय वाईट आहे हे जे एक अधिकृतपणे एक दस्तऐवजीकरण डोक्यामध्ये लागणारा नेता लागतो. त्यांच्या इतका राज्याचा अभ्यास असलेला, विकासाच्या अर्थाने अभ्यास असलेले खूप आहेत, विकासाच्या अर्थाने अभ्यास असलेले नेते मंडळी या सध्याच्या घडीला महाराष्ट्रात ज्यांचं आदराने नाव घ्यावं त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि अर्थातच आपले सगळ्यांचे आभार. या आजच्या दिवशी इथे आपण सगळे आलात, मनापासून आभार. धन्यवाद. धन्यवाद कुबेर सर. राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील विकासाचं मोजमाप करणारे अनेक घटक आहेत, मात्र जिल्हा स्तरावर वर्षागणिक होणारे आर्थिक आणि सामाजिक बदल टिपणारे निर्देशांक तुलनेनं कमी आहेत. ही उणीव दूर करून महाराष्ट्राच्या जिल्हास्तरीय विकासाचा वार्षिक आढावा घेता यावा आणि त्या आधारे धोरणकर्त्यांना भविष्यकालीन विकासाचं दिशादर्शन करावं, या हेतूनं लोकसत्तानं जिल्हा निर्देशांक हा उपक्रम गतवर्षीपासून हाती घेतलाय. यंदा हे दुसरं वर्ष आहे. प्रभावी सांख्यिकीच्या आधारे जिल्ह्यांच्या कामगिरीचं विश्लेषण करण्याची प्रक्रिया पार पडली. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, औद्योगिक अशा विविध मापदंडांवर जिल्ह्यांची प्रगती मोजून त्या आधारे सर्वोत्कृष्ट जिल्ह्यांना या सोहळ्यामध्ये गौरवण्यात येणार आहे. या संदर्भातली माहिती, आकडेवारी आणि तपशील जमा करून तिचं शास्त्रशुद्ध विश्लेषण करणं आवश्यक होतं. ती जबाबदारी गोखले इन्स्टिट्यूट पुणे यांनी आपल्या शिरावर घेतली. त्यानंतर अर्थक्षेत्रातील अभ्यासपूर्ण योगदानासाठी ओळखल्या जाणाऱ्या काही नामवंत अभ्यासकांसमोर ही सर्व माहिती सादर केली गेली आणि त्यातून सर्व तज्ज्ञांच्या निवड समितीनं काही निकषांच्या आधारे हे 8 जिल्हे विशेष कामगिरीसाठी उल्लेखित केले. त्या 8 जिल्ह्यांचा गौरव आज तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं आज होणार आहे. तज्ज्ञ समितीमध्ये गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू विख्यात अर्थतज्ञ डॉक्टर अजित रानडे यांच्यासह समिती सदस्य होते राज्याचे माजी मुख्य सचिव सीताराम कुंटे, अर्थ इंडिया रिसर्च ॲडवायझरचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष, गोखले इन्स्टिट्यूटचे अभय पेठे आणि अर्थशास्त्र आणि सांख्यिकी संचालनालयाचे संचालक डॉक्टर जितेंद्र चौधरी. या तज्ज्ञ समितीचे मनापासून आभार. तसंच या उपक्रमाचे नॉलेज पार्टनर असलेल्या गोखले इन्स्टिट्यूट पुणेच्या संपूर्ण टीमचेही आभार. राज्यातील बहुरंगी, बहुढंगी आणि बहुअंकी तपशिलाला अर्थ देण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाची गरज होती. हे तज्ज्ञ आपापल्या विषयातले अभ्यासक, जाणकार आहेतच, पण अर्थव्यवस्थेचे मोठे भाष्यकारही आहेत. तज्ज्ञ समितीने पार पाडलेल्या प्रक्रियेची झलक दाखवणारी ही ध्वनिचित्रफीत आपण पाहूया.
आणि सामाजिक विकासाची प्रक्रिया ही मुळातच बहुआयामी आणि अतिशय संथ असते. त्यामुळे विकासाची पातळी मोजून आणि दरवर्षी होणारे बदल टिपून विकासाचं प्रारूप समजू शकतं आणि त्याच्यासाठी विकासाच्या योग्य धोरण नीती आखण्यासाठी मदत होऊ शकते. यावर्षी वर्षागणिक मागील वर्षापेक्षा यावर्षी जिल्हा पातळीवर आर्थिक किंवा सामाजिक विकासाच्या वेगवेगळ्या मापदंडांमध्ये काय फरक झाला आहे हे मोजण्यासाठी म्हणून पुन्हा निर्देशांक आम्ही मोजला आहे. याच्यामध्ये मानव विकासाच्या अनुषंगाने जे 12 इंडिकेटर्स घेतलेले आहेत आणि ते इंडिकेटर्सच्या माध्यमातून आपल्याला त्या जिल्ह्यामध्ये होणारी आर्थिक आणि सामाजिक विकास हा कळू शकतो आणि त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे ती आपली आकडेवारी. आत्तापर्यंत आपण नेहमी विकास हा आर्थिक आणि सामाजिक या बाबतीतच करत होतो, पण पहिल्यांदा युनायटेड नेशन्सने शाश्वत विकासामध्ये पर्यावरणाचा विचार केला, मानवाचा विचार केला आणि आपल्या पृथ्वीतलाचा विचार केला. या अनुषंगाने आम्ही यावर्षी शाश्वत विकास ध्येयाच्या गोल नंबर 3 म्हणजे सर्वांसाठी चांगलं आरोग्य आणि पाणी स्वच्छता याबाबत म्हणजे गोल नंबर 3 आणि गोल नंबर 6 आपण विचारात घेतलेले. कुठचाही निर्देशांक आपण जरी करायचं म्हटलं कशाही बद्दल तरी त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये ॲडॉकिझम असतो, परंतु ज्या वेळेला आपण एक स्टेबल मेथड वापरतो आणि आपण वर्षानुवर्ष तोच राबवतो, तीच मेथडॉलॉजी राबवतो, अशा वेळेला त्या निर्देशांकाचं महत्त्व हे खूप जास्त होतं आणि तेच त्याचं खरं फलित असतं. जिल्हा निर्देशांक हा एक खूप महत्त्वाचा प्रकल्प आहे. आपल्या राज्यात जी प्रगती होते आहे ती आपल्याला राज्यस्तरावर काय होतं याची थोडीफार कल्पना असते, पण जिल्ह्यांमध्ये जो बदल होतोय तो मोजण्यासाठी हा निर्देशांक आहे. हा जो निर्देशांक आहे त्याची ही दुसरी आवृत्ती आहे. या 2 वर्षात काही निकष बदलले आहेत, पण ओव्हरऑल फ्रेमवर्क हे तेच आहे आणि जशी वर्ष पुढे जातात त्यातनं आपल्याला जास्त माहिती मिळत जाईल आपल्या राज्याबद्दल, आपल्या जिल्ह्यांबद्दल आणि जे राज्याचं प्रशासन आहे त्याला देखील अनेक फायदे होतील. ज्या वेळेला कोणतंही धोरण करायचं असतं त्यावेळेला ते धोरण करत असताना सर्व जिल्ह्यांसाठी एक धोरण जरी आपण करत असू तरी देखील जिल्ह्यांमधला फरक, तिथल्या आर्थिक सामाजिक परिस्थितीमधला जो काही फरक आहे तो देखील लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळे हे धोरण करण्यासाठी देखील या निर्देशांकांचा आणि या अभ्यासपूर्ण अहवालाचा मला वाटतं शासनाला मोठा उपयोग होणार आहे आणि अर्थातच प्रत्येक जिल्ह्याला आपण त्या क्षेत्रामध्ये नक्की कुठं आहोत यावेळेला SDGचा देखील याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर नक्की कुठं आहोत आणि पुढं काय करायला पाहिजे ह्याचं जे दिशादर्शन पाहिजे ते या अहवालाच्या माध्यमातून निश्चितच होणार आहे. आणि यावेळेला पहिल्यांदाच गोखले इन्स्टिट्यूटनी अशी सूचना केलेली आहे की जे आपले SDGs आहेत त्या SDGsमध्ये सुद्धा आपण जिल्ह्यांचं रँकिंग ठरवलं पाहिजे आणि मागच्या वर्षीपेक्षा सुधारणा करणारे जिल्हे कुठले आहेत हा एक आपल्याला नवीन इंडिकेटर गोखले इन्स्टिट्यूटने सुचवला आणि तो आपण मान्य केलेला आहे. हा जो जिल्हा निर्देशांक आहे आणि जिल्हा निर्देशांकाच्या सोबत यापुढे येणारे जे शाश्वत विकासाच्या संबंधीचे जे अहवाल आहे या गोष्टी विचारात घेऊन जिल्ह्यातील पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी हे आपापल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या गोष्टी कमी आहेत, कुठल्या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे याच्याकडे या अहवालाचा उपयोग करून घेऊ शकतात आणि त्याप्रमाणे योजना आखू शकतात, योजनेला निधी देऊ शकतात आणि कालांतराने तो जिल्हा जो आहे ज्या बाबतीत तिथे उणीव असेल ती उणीव भरून काढून तो जिल्हा त्या निर्देशांकामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करू शकतो. विकासाच्या अनुषंगाने काय सुरू आहे आणि काय सुरू नाही किंवा काय व्हायला हवं किंवा काय होत नाहीये हे जे सगळे निरीक्षणं असतात, ही सगळी मतं असतात, ही एका अर्थाने त्यांचे दृष्टिकोन असू शकतात, पण त्या दृष्टिकोनाला शास्त्रशुद्ध आधार देता येईल का हा यामागचा विचार होता. प्रगती मोजता येणं हे फार महत्त्वाचं आहे आणि लोकसत्ताचा एक्सप्रेस समूहाचा जो सगळा भर आहे हा प्रगती ही झाली आहे, होती आहे असं सांगितलं जाण्यापेक्षा प्रगतीची मापकं निश्चित केली जावीत आणि एकदा अशा मापकांची सवय नागरिकांना लागली की मग प्रगतीचे दावे प्रतिदावे किंवा जे काही आरोप प्रत्यारोप होतात त्याची गरज राहत नाही, ते निरुपयोगी ठरतात. नागरिकच स्वतःच्या भागातल्या प्रगतीचं चांगल्या पद्धतीनं मापन करू शकतात.
ही निवड प्रक्रिया पूर्णतः आकडेवारीवर आधारित आहे. त्या आकडेवारीला शास्त्रशुद्ध आकार देण्याचं काम केलं आहे पुण्यातल्या गोखले इन्स्टिट्यूटनं. त्यांचे प्रमुख आणि कुलगुरू डॉक्टर अजित रानडे यांना मी आता विनंती करतो की त्यांनी या निवड प्रक्रियेबद्दल बोलावं. नमस्कार. सर्वप्रथम माननीय देवेंद्रजींचं विशेष आभार, कारण तुमच्या उपस्थितीमुळे या म्हणजे सोहळ्याला, कार्यक्रमाला, या रिसर्चला खूप प्रेरणा मिळते. तो थँक्यू व्हेरी मच. ऑल्सो थँक्यू आनंद नागेश्वरन एज द चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर टू गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. युअर प्रेझेन्स हिअर मीन्स अ लॉट फॉर अस. इतर पण मान्यवर म्हणजे जिल्हाधिकारी, शासनातले अधिकारी, इनफॅक्ट इंडियन एक्सप्रेसचे समूहाचे श्री गोयंकाजी, सगळ्यांना तुमचे पहिलं म्हणजे सगळ्यांचे आभार, कारण वी आर ॲक्च्युली डुईंग समथिंग विच इज रिसर्च ओरिएंटेड, बट टू गिव्ह इट अ स्पेशल ओकेजन लाईक दिस मीन्स अ लॉट फॉर अस अँड मीन्स अ लॉट फॉर गोखले इन्स्टिट्यूट विच इज अ नॉलेज पार्टनर. मला 2-3 मुद्दे सांगायचे अगदी थोडक्यात. तो रिपोर्ट अनवेल होणारच आहे, सो यू विल गेट टू सी ऑल द मेथडॉलॉजी अँड द रिझल्ट्स व्हेरी शॉर्टली. मी जरा इंग्लिश आणि मराठी मिश्रण करतोय बिकॉज विथ टू ड्यूली फॉर डॉक्टर आनंद नागेश्वरन. आय थिंक तुमचं मराठी तेवढं थोडं म्हणजे पक्का नसल्यामुळे, सो वी वॉन्ट हिम ऑल्सो टू बेनिफिट. सो देर आर 3, डॉक्टर आनंद, आय वॉन्ट टू मेन्शन 2 or 3 मेन पॉईंट्स. वन इज, पहिला म्हणजे जो कुठलाही निर्देशांक जर असेल त्याच्यात मोठी जोखीम असते. एनी इंडेक्स हॅज अ ह्यूज पोटेन्शियल रिस्क, बिकॉज वी आर कोलॅप्सिंग सो मेनी डिफरंट डायमेन्शन्स ऑफ डेव्हलपमेंट. म्हणजे विकासाचे इतके निकष असू शकतात, ते संबंध एका आकड्यामध्ये कोलॅप्स करणं इज एक्स्ट्रीमली रिस्की. And one can get carried away. We know that development is a very complex process, but we are aware that collapsing everything into rank, म्हणजे अमेरिकन लोकांना ती जरा सवय असते किंवा रोग असतो की टॉप 10 मध्ये आलो की नाही आपण. तर वी आर अवेअर ऑफ दॅट रिस्क, बट स्टील वी वॉन्ट टू मेक इट ॲक्सेसिबल टू द जनरल पब्लिक. सो दॅट इज द फर्स्ट जोखीम. की प्लीज कीप इन माइंड की खूप सायंटिफिकली इट्स डन, व्हेरी सायंटिफिकली, इट्स बीन डन विथ अ लॉट ऑफ केअर, लॉट ऑफ ऑब्जेक्टिव्हिटी. So that's one thing. Second point I want to mention is that as Dr. Chaudhary is here, this is a Devendraji, हा एक PPPचा आपण त्याला म्हणूया, PPPचा एफर्ट आहे. कारण ॲक्च्युली शासनाने त्यांचे सांख्यिकी डिपार्टमेंटचे जे संचालक आहेत त्यांच्या टीमनी आम्ही त्यांच्यावर एकत्र काम केलं आणि जे आम्हाला म्हणजे डेटाचे गॅप्स होते ते त्यांनी अगदी रेडीली आम्हाला म्हणजे मिळवून दिले. So this is actually continuing this would be a great example of private-public partnership, because we are coming together for this, and it was very, very important that we take this note of this, that this should be noted. तिसरी गोष्ट म्हणजे की हे जे अवॉर्ड दिले जातात, आज ऑफकोर्स 8 जिल्ह्यांना आपण त्यांना पुरस्कार देणार आहोत. बट प्लीज रिमेंबर द पर्पज ऑफ दिस इज नॉट मिअरली टू अवॉर्ड. म्हणजे हा काहीतरी फिल्मफेअर अवॉर्ड शो नाही आहे का. त्याचं कारण असं की वाईल वी सेलिब्रेट अँड एक्नॉलेज द सिग्निफिकंट डेव्हलपमेंट डन अँड प्रोग्रेस डन, देअरफॉर वी मस्ट सेलिब्रेट. पण देवेंद्रजी, हा जो उपक्रम आहे इज टू फाइंड द पोटेन्शियल दॅट इज पॉसिबल फॉर अ डिस्ट्रिक्ट. आता मी एक नुसतं रँडम नाव घेतो, वाशिम असो, चंद्रपूर असो आणि मुंबई जिल्हा असो किंवा कोस्टल कुठला समुद्र किनाऱ्याचा. ऑब्वियसली इट इज अनफेअर टू कम्पेअर. कोणीतरी म्हणेल की तुम्हाला जे लँडलॉक, वेन युअर डॉक्टर आनंद, वेन युअर लँडलॉक्ड यू हॅव सर्टन लिमिटेशन्स, अँड वेन यू हॅव ॲक्सेस टू द सी पोर्ट you have certain advantages. So they'll say it is unfair ki we are comparing. So the point of this is not only comparison for the sake of award. The point is to create benchmarks based on objective, वस्तुनिष्ठ आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने to create benchmark which you recognize की तुमचं potential काय असू शकतं. एखाद्या लँडलॉक डिस्ट्रिक्टनी अमुक त्यांचा निर्देशांक असेल, पण our analysis shows की potential is much larger. सो दिस हेल्प्स इन प्लॅनिंग. मी तो निर्देशांक अजून वाढावा किंवा त्यांचं पोटेन्शियल रिअलाइज व्हावं, त्याकरता कुठल्या टाईपचे रिसोर्सेस फ्रॉम बोथ पब्लिक अँड प्रायव्हेट रिसोर्सेस आर रिक्वायर्ड. दॅट इज द इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दिस एक्सरसाइज. आणि त्यामुळे हा उपक्रम फार महत्वाचा आहे गिरीशजी ऑल्सो, की दिस इज नॉट ओनली टू, ऑफकोर्स अवॉर्ड्स आर इम्पॉर्टंट, बट फॉर ईच डिस्ट्रिक्ट, ईच जॉग्रफी ऑफ द स्टेट हॅज डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स. पण आपल्याला वी आर एस्टॅब्लिशिंग बेंचमार्क्स ऑफ पोटेन्शियल. लास्ट मुद्दा मला असं म्हणायचं म्हणतो की जे डॉक्टर आनंद पण म्हणाले की
नुसतं मुख्य सचिवांना आपण बोलवायचं असं नाही. लेट अस बी ॲम्बिशियस. आणि जर एवढा लोकसत्तेने पुढाकार घेतलाय, वाय नॉट ट्राय टू डू दिस फॉर वन मोर स्टेट ॲटलिस्ट, किंवा एक दोन मे बी इन द वेस्ट झोन. इतक्यात तुम्ही जर सक्सेसफुली हा उपक्रम जर चालवला असेल तर आपण गोखले इन्स्टिट्यूट विल बी व्हेरी हॅपी टू पार्टनर विथ यू अँड डू इट फॉर 1 or 2 more states, and then maybe we can invite नीती आयोग वगैरे. So I look forward to that. Thank you. लोकसत्ता जिल्हा निर्देशांकाच्या या दुसऱ्या पर्वातील इतर तज्ज्ञ समिती सदस्य म्हणजेच राज्याचे माजी मुख्य सचिव सीताराम कुंटे सर, अर्थ इंडिया रिसर्च ॲडवायझरचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर निरंजन राज्याध्यक्ष आणि अर्थशास्त्र तसंच सांख्यिकी संचालनालयाचे संचालक डॉक्टर जितेंद्र चौधरी यांना मंचावर येण्याची विनंती करतो. एक्सप्रेस समूहाचे कार्यकारी संचालक अनंत गोयंका यांना विनंती, त्यांनी कृपया मंचावर यावं आणि या सर्व तज्ज्ञ समिती सदस्यांचा आपल्या हस्ते सत्कार करावा. सुरुवातीला अजित रानडे सरांना सन्मानित केले जाते. राज्याचे माजी मुख्य सचिव सीताराम कुंटे सरांना त्यानंतर सन्मानित केले जाते गोयंका सरांच्या हस्ते. अर्थ इंडिया रिसर्च ॲडवायझरचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर निरंजन राज्याध्यक्ष, गोखले इन्स्टिट्यूटचे अभय पेठे सर, अर्थशास्त्र आणि सांख्यिकी संचालनालयाचे संचालक डॉक्टर जितेंद्र चौधरी, सर्व तज्ज्ञ समिती सदस्यांचे पुन्हा एकदा आभार. तज्ज्ञ समिती सदस्यांना विनंती, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. अनंत गोयंकांना विनंती की आपण मंचावरच थांबावं. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड प्रस्तुत लोकसत्ता जिल्हा निर्देशांक या उपक्रमाचे पॉवर्ड बाय पार्टनर आहेत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि सिडको, तसंच नॉलेज पार्टनर आहेत गोखले इन्स्टिट्यूट पुणे. लोकसत्ताच्या उपक्रमाला याही पर्वासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एवढीच त्यांची ओळख नाही आहे, त्याचबरोबर राज्याच्या विकासासाठी कुठले घटक महत्त्वाचे असतात त्यासाठी राज्याचा एक आवाका डोक्यात असणं, ते घटक समजून घेणं आणि त्याप्रमाणे नियोजनाचा आराखडा तयार करणं, यासाठी महाराष्ट्रात जी काही मोजकी नेते मंडळी ओळखली जातात त्यामध्ये देवेंद्रजींचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल. नव्या पिढीचे आहेत पण जुन्या पिढीच्या नेत्यांनी इतकीच राज्याची जाण त्यांनी दाखवून दिलेली आहे महाराष्ट्राला. म्हणूनच या उपक्रमासाठी त्यांची उपस्थिती अत्यंत समयोचित. मी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना मंचावर येण्याची विनंती करतो. एक्सप्रेस समूहाचे कार्यकारी संचालक अनंत गोयंका यांना विनंती, त्यांनी देवेंद्रजींचं स्वागत करावं. गोयंकाजी धन्यवाद. यानंतर मी माननीय देवेंद्र फडणवीस यांना हा उपक्रम आणि प्रशासनात अशा माहितीचं महत्त्व यावर भाष्य करावयाची विनंती करीन. या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले डॉक्टर अनंत नागेश्वरनजी, डॉक्टर अजित रानडेजी, अनंत गोयनकाजी, गिरीश कुबेरजी, सीताराम कुंटेजी, डॉक्टर राजाध्यक्षजी, चौधरीजी, सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, लोकसत्ताने हा एक अतिशय चांगला उपक्रम मागील वर्षीपासून सुरू केला आणि गोखले इन्स्टिट्यूटच्या मदतीने या ठिकाणी जिल्ह्याचा विकासाचा निर्देशांक
एक अतिशय चांगली कॉन्सेप्ट या ठिकाणी सुरू झाली. खरं म्हणजे जिल्ह्याचा विचार करणं हे याकरता आवश्यक आहे की महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रातले मुंबईसहित 5 जिल्हे असे आहेत की ज्या 5 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या GDPचा 50% भाग आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे एकीकडे प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्राकडे बघत असताना जर विकासाचा समतोल किती आहे याचं मोजमाप आपण केलं तर कुठेतरी हे लक्षात येतं की एक डिस्पॅरिटी आहे. बराचसा भाग असा आहे की जो पाहिजे त्या प्रमाणात विकसित होऊ शकलेला नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर वर्षानुवर्ष दांडेकर समिती, मग इंडिकेटर बॅकलॉग समिती, मग त्याच्यानंतर एक अजून आपण समिती तयार केली होती. अशा विविध समित्यांनी विकासाचा जो असमतोल आहे याबाबत बरंच भाष्य केलंय. पण डायनामिक पद्धतीने अशा प्रकारचे इंडिकेटर्स हे फार आपण काही वापरलेले नाहीत. मला या गोष्टीचा आनंद आहे की विशेषतः केंद्र सरकारने माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आकांक्षी जिल्हे अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आणला आणि विकासाच्या प्रगतीच्या या सगळ्या वाटचालीमध्ये जे जिल्हे मागे राहिले त्या जिल्ह्यांना आकांक्षी जिल्हे घोषित करून त्या जिल्ह्यांच्या विकासाकरता आपल्याला काय करता येईल अशा प्रकारचं एक मॉडेल मांडलं. आणि राज्यांनी देखील त्याला रिस्पॉन्ड करत महाराष्ट्रातले जे 4 आकांक्षी जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आपण काम सुरू केलं. आणि मला आनंद वाटतो की ज्यावेळेस लोकसत्ताचा डिस्ट्रिक्ट इंडिकेटर आपण पाहतो तर त्याच्यामध्ये आकांक्षी जिल्ह्यांनी केलेली प्रगती ही आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळते, जी अत्यंत महत्त्वाची आहे. मुळातच आपण जर बघितलं तर हे सगळे जे काही जिल्हे आहेत याच्यामध्ये वर्षानुवर्ष आपण एक प्लॅनिंगची प्रोसेस करतो आणि डिस्ट्रिक्ट प्लॅन, स्टेट प्लॅन अशा प्रकारची एक प्रोसेस वर्षानुवर्ष सुरू आहे. त्याच्यामध्ये 2014 नंतर काही बदल आपण केले. प्लॅन आणि नॉन प्लॅन अशा प्रकारचा जो एक बदल होता तो आपण काढून टाकला. पण या प्लॅनिंगच्या प्रोसेसने किती परिणामकारकरित्या आपण त्याच्यात बदल करू शकलो असा जर प्रश्न विचारला तर मला असं वाटतं की तो देखील काही फार सकारात्मक आहे अशा प्रकारची अवस्था नाही आहे. पण त्याच वेळी गेल्या काही काळामध्ये आपण काही मूलभूत परिवर्तन, काही बदल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि त्याच्यामध्ये म्हणजे मला आठवतं वर्षानुवर्ष आमच्याकडे कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांनी प्रेझेंटेशन सुरू केलं की जिल्ह्याची लोकसंख्या कितीपासनं तर एक स्वॉट ॲनालिसिस करून त्या स्वॉट ॲनालिसिसचे मुद्दे मांडणं हे प्रेझेंटेशन ठरलेलं आहे. म्हणजे कुंटे साहेब तर आमचे आता चीफ सेक्रेटरी होते त्यामुळे त्यांनी देखील 100 वेळा पाहिलं असेल, मी पण 95 वेळा पाहिलं आहे. त्याच्यामुळे याच्या पलीकडे आपण कधी गेलो नाही. पण कुठेतरी आपण ज्यावेळेस स्वॉट ॲनालिसिस करतो तो केल्यानंतर त्या स्ट्रेंथ लिव्हरेज केल्या का, त्या अपॉर्च्युनिटीज लिव्हरेज केल्या का, त्या थ्रेट्स ज्या आहेत त्या आपल्याला ओव्हरकम करण्याकरता आपण काही प्लॅन तयार केला आहे का, अशा प्रकारचा देखील एक प्रश्न नेहमीच आपल्यासमोर तयार होतो. म्हणून ज्या प्रकारे नीती आयोगाने वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न सुरू केले त्या आधारावरच आता महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्रा नावाची आपण एक संस्था सुरू केली आणि त्यासोबत
एक इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आपण तयार केली आणि विशेषतः सगळ्या जिल्ह्यांना काही इंडिकेटर्सवर आपण डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन्स तयार करायला लावले. प्लॅन तर खूप तयार होतात, पण स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार झाल्यानंतर ते प्लॅन इम्प्लिमेंट करायचे कसे, त्याचं फायनान्सिंग करायचं कसं, त्याला मेकॅनिझम काय आहे, या संदर्भात जी काही आपली इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आहे आणि त्यासोबत मित्रासारखी जी आपली संस्था आहे, या दोघांच्या संयुक्त विचारातनं आपण त्याचा देखील एक स्ट्रॅटेजी तयार केली. आणि मला अतिशय आनंद वाटतो की आज खरं म्हणजे जो प्रयत्न लोकसत्ता करते, आज लोकसत्ताचे प्रयत्न आणि सरकारचे प्रयत्न हे मला एका दिशेने जाताना दिसत आहेत. सरकारमध्ये देखील आम्ही इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल ही तयार केल्यानंतर इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिलचं ध्येय हे जरी $1 ट्रिलियन इकॉनॉमी असलं तरी ते $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं ध्येय अचीव करताना बॅलन्स्ड विकास कसा करता येईल. म्हणजे MMR रिजनच्या भरोश्यावर $1 ट्रिलियन इकॉनॉमी नाही, तर त्या $1 ट्रिलियन इकॉनॉमीच्या स्पर्धेमध्ये गडचिरोलीही आलं पाहिजे, त्यात नंदुरबारही आलं पाहिजे, त्यात वाशिमही आलं पाहिजे, त्याच्यामध्ये पालघरही आलं पाहिजे. अशा पद्धतीनं त्याचा प्लॅन आपण तयार केला आणि आज एकेका डिस्ट्रिक्टचा हा जो काही प्लॅन आहे त्या प्लॅनप्रमाणे आपण त्याची कारवाई देखील करतोय. आणि मला असं वाटतं की हा जो काही लोकसत्ताचा जिल्हा विकास निर्देशांक आहे, हे दरवर्षी एक असं इंडिकेटर असणार आहे की ज्या इंडिकेटरमुळे एक प्रकारची पॉझिटिव्ह स्पर्धा ही आपल्याला जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. कारण शेवटी अनेक वेळा शासकीय अधिकाऱ्यांचा प्रॉब्लेम काय असतो, जो चांगलं काम करतो त्याला कोणी चांगलं म्हणत नाही आणि जो वाईट काम करतो त्याला कोणी रागवतही नाही. त्याच्यामुळे सगळे एकाच तराजूत असतात आणि म्हणून मग चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळेल कुठनं. आणि म्हणून अशा प्रकारचे इंडिकेटर्स हे महत्त्वाचे असतात. मला आठवतं की जलयुक्त शिवारची योजना सुरू झाल्यानंतर एक सुप्त कॉम्पिटिशन तयार झाली आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला वाटलं की आम्ही अधिक चांगलं काम केलं पाहिजे. आणि मग तिथल्या प्रशासनाने आपली कल्पकता वापरून, आपली लोकाभिमुखता वाढवून, वेगवेगळ्या प्रकारे लोकसहभागातनं अतिशय मोठं काम केलं. मला असं वाटतं की अल्टिमेटली हे जे काही आपले इंडिकेटर्स आहेत, या इंडिकेटर्सच्या आधारावर जे काही जिल्हा प्रशासन आहे त्याला देखील हे वाटेल की आम्ही चांगलं काम केलं, हे रिकग्नाइज होत आहे. आणि जिथे इंडिकेटर्स बदलले नाही आहेत, ज्या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात प्रगती झाली नाही आहे किंवा काही इंडिकेटर्सवर कुठेतरी आपण मागे दिसतोय, तर त्यातनं मला निश्चितपणे असं वाटतं की एक आव्हान म्हणून तो जिल्हा पुढच्या वर्षीचा जो लोकसत्ताचा रिपोर्ट असेल त्या रिपोर्टमध्ये आम्ही कसे चांगले दिसलो पाहिजे याकरता कार्य हे निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा हा जो काही एक निर्देशांक आहे हा निश्चितपणे एक पॉझिटिव्ह कॉम्पिटिशन तयार करेल. मला असं वाटतं की विकासाच्या वाटचालीमध्ये दुर्दैवाने काय नाही आहे हे पाहण्याची सवय आपल्याला जास्त लागली आहे. काय आहे, काय बदलतंय आणि कोण बदलतंय याच्याकडे बघणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मी तर असं म्हणतो की आज ज्या प्रकारचं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे, मला विश्वास आहे, म्हणजे आपण कालचक्र म्हणतो आणि असं म्हणतात की कालचक्रामध्ये जो खाली असतो तो कधीतरी वर येतोच. आज ती परिस्थिती मला दिसते की आपले जे जिल्हे मागे राहिले त्या जिल्ह्यांना आज अधिक अपॉर्च्युनिटी मला पाहायला मिळते. गडचिरोली सारखा आपला जिल्हा आहे, आज गडचिरोलीमध्ये आपण गेल्या 7-8 वर्षामध्ये सस्टेनेबल मायनिंग सुरू केल्यानंतर मोठं परिवर्तन गडचिरोलीत पाहायला मिळत आहे. आज त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट येते. तिथला जो आयरन ओर आहे हा देशातला
सगळ्यात चांगला आयरन ओर त्या गडचिरोलीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि आज त्यातनं खूप मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज तयार झाल्या आहेत. म्हणजे मी जर असं म्हटलं की द नेक्स्ट स्टील सिटी और नेक्स्ट स्टील हब ऑफ इंडिया विल बी गडचिरोली, तर हे कोणाला कदाचित ओव्हरस्टेटमेंट वाटेल, पण 10 वर्षांनी तुम्ही जर बघितलं, आजच इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट गडचिरोलीमध्ये येते की ज्यातनं तिथलं चित्र आपल्याला बदलताना दिसतंय. आणि एवढंच नाही तर काल परवा म्हणजे साधारण आठवड्याभरापूर्वी एक प्रेझेंटेशन माझ्यासमोर झालं की ज्या प्रेझेंटेशनमध्ये गडचिरोलीतनं आणि चंद्रपूरमधनं म्हणजे चामोर्शी आणि चिमूर या 2 ठिकाणून आपण कशा प्रकारे वॉटरवे तयार करू शकतो आणि गडचिरोलीतनं तेलंगणातनं आंध्र प्रदेशमध्ये काकीनाडापर्यंत सीमलेस वॉटरवे तयार करून वॉटर ट्रान्सपोर्ट आपण सुरू करू शकतो, याचं एक प्रेझेंटेशन माझ्यासमोर झालं. आणि त्याच्याकरता आता आम्ही कन्सल्टंट देखील अपॉइंट केले आणि 100% शक्य आहे. आणि हे झाल्याबरोबर जो काही हा सगळा भाग आहे या भागाचं चित्र बदलणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जिथे पोर्ट कनेक्टिव्हिटी मिळते त्या ठिकाणची परिस्थिती पूर्णपणे बदलते. त्यामुळे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल किंवा नागपूर असेल, नागपूरला तर आपण आज ज्या प्रकारे लॉजिस्टिक हब म्हणून विचार करतोय, तर त्याला रोड कनेक्टिव्हिटी आहे, रेल कनेक्टिव्हिटी आहे, एअर कनेक्टिव्हिटी आहे, पण 100 किलोमीटरवर जर सी कनेक्टिव्हिटी मिळाली तर त्याचं चित्र काय बदलू शकतं याचा विचार आपण सगळे मिळून करू शकतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन येत्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळणार आहे. आज आपण पाहतोय की आपला JNPT सारखा एक पोर्ट आहे की ज्या पोर्टने गेले 30-40 वर्ष मुंबईला देशाची आर्थिक राजधानी बनवण्याकरता एक मोठी भूमिका त्या ठिकाणी केलेली आहे. आता आजच मला सांगताना अतिशय आनंद वाटतो की JNPT पोर्टपेक्षा 3 पट मोठा वाढवण बंदर जे आहे, वाढवण पोर्ट, याला एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मिळालेला आहे. आणि हा सगळ्यात डीप ड्राफ्ट असलेला पोर्ट हा देशातला वाढवणला तयार होणार आहे. आणि हा तयार होत असताना त्याच्यामध्ये विशेषतः आज ज्याचा उल्लेख झाला की सस्टेनेबिलिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि याला सगळ्यात जास्त विरोध का होता तर डहाणूचा नॅचरल एरिया हा याच्यामध्ये अफेक्ट होतो असा विषय होता. मागच्या काळामध्ये 2018-19 मध्ये आम्ही प्रयत्न करून याला आम्ही नवीन राईट ऑफ वे शोधून काढला की जो पूर्णपणे सी मधनं आहे, त्याच्यामध्ये डहाणूचा नॅचरल एरिया कुठे इफेक्टच होत नाही. आणि त्यामुळे हा नवीन त्याला राईट ऑफ वे मिळाल्यामुळे आज या पोर्ट करता सगळी फिजिबिलिटी झाली. आणि मला विश्वास आहे की कदाचित या महिन्यातच माननीय प्रधानमंत्री महोदय त्याला सगळ्या मान्यता देऊन कदाचित त्याचं भूमिपूजन देखील करतील. आणि हा जो पोर्ट आहे हा पोर्ट पालघरसारखा आत्तापर्यंत जो मागास जिल्हा होता या जिल्ह्याचं चित्र बदलणार आहे. पालघरची जी कनेक्टिव्हिटी आहे म्हणजे पालघरमधनं बुलेट ट्रेनही जाणार आहे, पालघरमधनं जी काही आपली आता मुंबई ते वर्सोवा आपण सीलिंग करतोय, वर्सोवा ते उत्तन करतोय, उत्तन ते विरार करतोय, विरार ते पालघर करतोय. त्यामुळे पुढचं डेस्टिनेशन काय आहे तर पुढचं डेस्टिनेशन पालघर आहे, पुढचं डेस्टिनेशन वसई विरार आहे, पुढचं डेस्टिनेशन तो सगळा भाग आहे की ज्या भागाला आपण सगळ्यात मागास ठरवलं. त्यामुळे अशा प्रकारे विकासाने सगळं चित्र हे आपल्याला बदलता येत आहे, ते बदललं जात आहे. कारण हे खरं आहे की अल्टिमेटली सोशिओ इकॉनॉमिक चेंज हा महत्त्वाचा आहे, पण तो चेंज घडवण्याकरता अपॉर्च्युनिटीज क्रिएट करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण धुळे नंदुरबार सारखा आपला भाग असेल किंवा धाराशिव सारखा भाग असेल, या भागामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला अपॉर्च्युनिटी ही सोलरच्या क्षेत्रामध्ये आहे. आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे काही रेडिएशन आहे आणि सोलरची यशस्वीता आहे हे लिव्हरेज करून आपण भरपूर अपॉर्च्युनिटीज त्या भागामध्ये तयार करू शकतोय. त्यामुळे जे काही आत्तापर्यंत महाराष्ट्राचे तुलनेनं मागासलेले जे काही जिल्हे होते या जिल्ह्यांचं ट्रान्सफॉर्मेशन आज आपण ज्यावेळी गोसीखुर्दच्या खालून वाहून जाणारं जवळपास 100 TMC पाणी हे
त्या ठिकाणी 600 किलोमीटरचा कॅनल करून पश्चिम विदर्भातल्या बुलढाण्यापर्यंत आणत विदर्भातले जेवढे जिल्हे आहेत ते सगळे जिल्हे दुष्काळमुक्त करण्याकरता किंवा त्या ठिकाणी इरिगेशन फॅसिलिटी तयार करण्याकरता आपण आता जवळपास सगळ्या मान्यता घेतल्यात आणि कदाचित याच वर्षी आपण ते काम सुरू करू. त्यातनं विशेषतः विदर्भात जे जिल्हे मागे राहिले आहेत त्यांच्यामध्ये परिवर्तन होणार आहे. आणि हे परिवर्तन काय बघा, म्हणजे अपॉर्च्युनिटीज जे नवीन भारत आहे आणि ज्या प्रकारे प्रधानमंत्री महोदयांनी भारताला बदलण्याकरता वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज तयार करून दिल्या आहेत. आज आपल्याला कल्पना आहे की एअर इंडिया जी आता टाटांची कंपनी आहे त्यांनी हजारो विमानं विकत घेण्याचा निर्णय घेतला. पण ते विमानं घ्यायचे तर तेवढे पायलट क्रिएट करावे लागतील. त्यातनं नवीन अपॉर्च्युनिटीज आल्या आणि आम्ही सहज प्रयत्न केला आणि अमरावतीचं जे एअरपोर्ट आहे ज्याचं काम आम्ही सुरू केलं आणि ते एअरपोर्ट जरा तिथे नाईट लँडिंग तिथे नवीन आणि त्या ठिकाणी आम्ही टाटांशी एक करार केला. साऊथ एशियातलं सगळ्यात मोठं पायलट ट्रेनिंग सेंटर हे आता अमरावतीला सुरू होत आहे. म्हणजे ज्या ठिकाणी कधीतरी विमान उतरत होतं त्या ठिकाणी आता सगळ्यात मोठं पायलट ट्रेनिंग सेंटर हे उघडण्याचं काम आपण प्रयत्न करतो आहोत. माझा सांगण्याचा उद्देश आहे की आता मागे राहण्याचा कोणाला अधिकारच उरलेला नाही. म्हणजे कोणी जर मागे राहिलं तर ती चूक आपली आहे. कारण संधीची कमतरता नाही आहे, संसाधनही तुलनेनं कमी नाही आहेत. आपण डेव्हलपिंग इकॉनॉमी आहोत तरीही आपण जर संसाधनांच्या कॉन्व्हर्जन्सचा विचार केला तर एकेका जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आपण गुंतवणूक त्या ठिकाणी करतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्याचाही आपल्याला म्हणजे मोठ्या प्रमाणात काही अडचण नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या इंडिकेटर्सवर आपण कशा प्रकारे परिवर्तन करू शकू हा मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या रिपोर्टमध्ये मला अतिशय आनंद आहे की विशेषतः अनेक कथित मागास जिल्ह्यांनी, आता कोणाला मागास म्हणायचंच नाही आहे, त्याच्यामुळे किंवा आकांक्षी जिल्ह्यांनी ज्या प्रकारे वेगवेगळ्या इंडिकेटर्सवर विशेषतः हेल्थच्या इंडिकेटर्सवर चांगली प्रगती काही ठिकाणी झालेली आहे. मला असं वाटतं ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्या दृष्टीने हा जो काही लोकसत्ताचा उपक्रम आहे हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. मी लोकसत्ताचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्या क्रेडिबिलिटीमुळे, त्यांच्या नॉलेजमुळे आणि त्यांच्या अभ्यासामुळे या रिपोर्टची क्रेडिबिलिटी प्रचंड आहे. आणि म्हणून सरकार म्हणून देखील हा रिपोर्ट आम्ही वापरू. सरकार म्हणूनही या रिपोर्टच्या आधारावर पुढचं जे काही आमची वाटचाल आहे, जे काही प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगमध्ये याचा कसा उपयोग आम्हाला करता येईल तो आम्ही निश्चितपणे करू. मग अशी गिरीशजींनी गमतीने या ठिकाणी सांगितलं की पत्रकारितेत आम्ही शिकलो की लाय बिगर लाय अँड स्टॅटिस्टिक्स. आम्ही देखील एवढं शिकलो आहे की प्रत्येक गोष्टीला 3 बाजू असतात, युअर साईड, माय साईड अँड ट्रू साईड. आणि या तिन्ही ज्या साईड असतात या स्टॅटिस्टिक्सच डिटर्मिन करतात. तुमची साईडला तुम्ही स्टॅटिस्टिक्स मांडता, माझ्या साईडला मी स्टॅटिस्टिक्स मांडतो. पण त्याचं जेव्हा खरं विश्लेषण होतं त्यावेळेस त्याची ट्रू साईड म्हणजे त्याची खरी बाजू ही समोर येत असते. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या स्टॅटिस्टिक्सच्या माध्यमातून जी काही खरी बाजू आहे आणि जोपर्यंत मला असं वाटतं की स्टॅटिस्टिक्सचा वापर हा करत असताना जे काही कमी वाटतं आहे ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण जे कमी आहे हे ॲक्सेप्ट करणार नाही आणि ते ठीक करण्याचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत ते कधीच ठीक होणार नाही. अनेक वेळा सरकार म्हणून आपण डिनायल मोडमध्ये असतो आणि सगळं आम्ही करतो ते चांगलंच आहे अशा प्रकारची भावना तर सरकारमध्ये सगळे कुठलंही सरकार असो थोडी बहुत असतेच. पण मला असं वाटतं की आज जेव्हा आपण परिवर्तनाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आहोत अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे एखादी गोष्ट जर आपल्याला लक्षात आली की एखाद्या इंडिकेटरमध्ये कमतरता आहे तर त्याला आपल्याला कसं चांगलं करता येईल हा प्रयत्न करून त्यापेक्षा चांगली आणि मोठी रेष ही आपल्याला कशी ओढता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. आणि मला विश्वास आहे की आमचं सगळं जे डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आहे
ते देखील या रिपोर्टच्या आधारावर आपापल्या डिस्ट्रिक्टमध्ये अधिक चांगलं काम करायचा प्रयत्न करतील आणि त्याकरता त्यांना जी काही मदत लागेल ती मदत करण्याचा प्रयत्न हा आम्ही देखील निश्चितपणे करू. मी पुन्हा एकदा लोकसत्ताचं मनापासनं अभिनंदन करतो. या चांगल्या कार्यक्रमाला आपण मागील वर्षी बोलवलं, यावर्षी बोलवलं, पुढच्या वर्षीचंही माझं बुकिंग घेऊन घ्या. म्हणजे तुम्ही नाही बोलवलं तर मी आधीच सांगून देतो की बोलवा. कारण असं आहे की विविध माध्यमांच्या अनेक अवॉर्ड कार्यक्रमांमध्ये आम्ही जात असतो आणि तो देखील एक संवादाचं माध्यम आहे. पण असा कार्यक्रम जो आहे हा अशा कुठल्याही कार्यक्रमापेक्षा जास्त मिनिंगफुल वाटतो आणि म्हणून अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही दिलं नाही तर निमंत्रण मागून घेऊन मी यायला तयार आहे आणि म्हणून तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद देवेंद्रजी. आपल्याला विनंती मंचावरच थांबावं. देवेंद्रजींची उपस्थिती समयोचित असा उल्लेख मगाशी मी केला. त्याची यथायोग्य प्रचिती देणारं हे मनोगत होतं. जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. लोकसत्ता जिल्हा निर्देशांक या उपक्रमाची उंची यावेळेला अधिकच वाढली आहे, कारण या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित आहेत केंद्र सरकारचे विद्यमान मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन. स्वित्झर्लंडमधल्या 3 बलाढ्य बँकांच्या प्रमुख पदाची विविध ठिकाणची जबाबदारी पार पाडलेले उत्कृष्ट आर्थिक विश्लेषक डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. अर्थशिक्षण हा त्यांच्या एकंदर कारकिर्दीचा महत्त्वाचा भाग राहिलेला आहे. म्हणून जिल्हा हा प्रगतीचा केंद्रबिंदू कसा असायला हवा या विषयाच्या अनुषंगानं आपण जेव्हा विचार करतो आणि मांडणी करायचा प्रयत्न करतो त्यावेळी केंद्रीय मुख्य आर्थिक सल्लागारांचं इथे उपस्थित असणं सर्वार्थाने समर्पक ठरेल. मी डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन यांना विनंती करतो, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी गौतम ठाकूर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. आणि आता आपण या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते यावर्षीच्या जिल्हा निर्देशांकाचं अनावरण करणार आहोत. आता आपण पारितोषिक वितरण समारंभाकडे वळतो आहोत. मी गिरीशजींना विनंती करीन त्यांनी कृपया मंचावर यावं. राज्यातील जिल्ह्यांमध्ये भौगोलिक स्थिती, नैसर्गिक संसाधनं, लोकसंख्या यासारख्या बाबींमध्ये विविधता आहे. ती लक्षात घेता सर्व जिल्ह्यांची एकत्रित तुलना करणं अन्यायकारक ठरलं असतं. म्हणून गेल्या वर्षीप्रमाणे जिल्ह्यांच्या यशस्वी प्रगतीचं मूल्यमापन करण्याकरता मानव्य विकास निर्देशांक अर्थात HDI म्हणजेच ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सचा आधार घेतला गेला. मानव्य विकास निर्देशांकाची वर्गवारी प्रमाण मानत हा निर्देशांक तयार झालेला आहे. त्या वर्गवारीच्या आधारे हा लोकसत्ता जिल्हा निर्देशांक करताना 4 गटामध्ये आपण हे जिल्हे विभागले. मानव्य विकास निर्देशांकामध्ये तळाला असलेल्या जिल्ह्यांचा गट 1, त्यांच्यापेक्षा बरी परिस्थिती असलेला गट क्रमांक 2, चांगली परिस्थिती असलेला गट क्रमांक 3 आणि सर्वात चांगली परिस्थिती असलेला गट क्रमांक 4 अशा 4 गटांमध्ये जिल्ह्यांची विभागणी केली गेली आणि त्यानुसार त्यांच्या कामगिरीचं मूल्यमापन केलं गेलं आहे. त्याचप्रमाणे तज्ज्ञ समितींच्या मतानुसार 2 विशेष पारितोषिकं देण्याचा निर्णय झाला आहे. ही विशेष पारितोषिकं कुठल्याही यशासाठी नाही आहेत, पण यशाच्या दिशेनं केल्या गेलेल्या उत्तम प्रयत्नासाठी आहेत. 2 असे जिल्हे ज्यांनी गेल्या वर्षीपेक्षा यंदा उत्तम कामगिरी केली त्यांचा सन्मान करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं वाटतं. आपण पुरस्कारांची सुरुवात याच 2 जिल्ह्यांच्या सन्मानानं करूया. दर 1000 नागरिकांमध्ये उपलब्ध असलेली बँकांची संख्या, दर 1000 नागरिकांमध्ये रस्त्यांची लांबी आणि त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेमध्ये केलेली अतिशय चांगली कामगिरी यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा विशेष पुरस्कारासाठी निवडला जातो आहे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांना मंचावर निमंत्रित करतो.
आता वळूया या विभागातल्या पुढील आणि आजच्या सोहळ्यातील शेवटच्या पुरस्काराकडे. नागरिकांसाठी वैद्यकीय विमा योजनेचा जास्तीत जास्त प्रसार करणं आणि त्यासाठी वित्तीय सेवा उपलब्ध करून देणं यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याला 2022-23 मधील विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुन्हा एकदा मी कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांना मंचावर आमंत्रित करतो. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे गौतम ठाकूर यांना विनंती, त्यांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना लोकसत्तातर्फे भेटवस्तू प्रदान करावी. सर्व पुरस्कार विजेत्यांना विनंती करीन त्यांनी समूह छायाचित्रासाठी कृपया मंचावर यावं लवकर प्लीज. सर्व मान्यवरांचे आभार. आता मी आजचे आपले सन्माननीय मुख्य वक्ते डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन यांना विनंती करतो त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं. नागेश्वरन सर प्लीज. Good evening, everybody. My sincere thanks to the publishers and the editors of Indian Express, Loksatta, Dr. Ajit Ranade, distinguished members of the jury committee that chose the deserving winners of the District Development Index, and my heartfelt congratulations to all the winners. It is a very good opportunity for me to be present here at a function that recognizes and rewards development. Naturally, the positive spin-offs and the effects of this program are too obvious to be stated here by me. But let me just share some thoughts with you on the idea of development through the lens of districts. India's diversity, of course, is embodied in its districts. Therefore, to the policy maker, understanding the full scale of this diversity is the key to crafting appropriate policies. In this context, a multi-dimensional and localized index, like the District Development Index from Maharashtra, will prove to be invaluable not just for Maharashtra, but for the rest of the country as well in due course. The index captures a district's progress by giving equal weightage to the potential for socio-economic development as represented by the infrastructure capacity and to its existing levels of socio-economic development. Therefore, in addition to providing an immediate picture of district performance, this index is also built for the long term so that
policymakers can tap into the potential that is presented by the various districts. This is an opportune time for me to share my thoughts on the development paradigm being adopted for district development in India. There are a few questions that come to our mind. Are our districts developing? Is the development equally distributed across all districts? What is the most effective approach to development? Is it top-down or bottom-up? What is the role of effective governance and administration in the development of districts? Let me begin with the first question. Are our districts indeed developing? The average district in India has about 1.9 million or 19 lakh people under its jurisdiction, which is larger than the population of countries like Bhutan or Luxembourg, for example. This figure alone is sufficient to show the challenge of governance required at the district level. Therefore, there is much to be applauded when socio-economic indicators reveal the strides that some of the districts have made. A recent study authored by one Dr. Shekhar Bonu and Anirudh Krishna looks at the intergenerational developments in education at the district level. Using the National Family Health Survey number 5 data, they reveal that the average level of mother's education equals or exceeds the father's education in as many as 195 districts out of the 707 districts they studied. Only a generation ago previously, there were just 11 districts in which mother's education exceeded that of fathers. From 11, we have now progressed to 195 districts. This points to the presence of intergenerational mobility at the district level. Turning to other metrics of development, such as financial access, those things show very steep gains as well. Over 15% of the districts in the country have more than 90% of women who own and operate savings accounts. And regarding the health metrics, over 91% of the districts have more than 70% of births in the last 5 years in health facilities. What about the spatial distribution of developments? While we acknowledge the gains we have made, it is also important to understand that progress is scattered or unevenly distributed across different districts in the country. Let us take the example of the study of developments in education at the district level. The study shows that some states, such as Karnataka, Arunachal Pradesh, and Telangana, have both high-performing and low-performing districts in terms of educational outcomes simultaneously. While the education leaders are clustered around the southern region, this does not preclude the existence of states such as Arunachal Pradesh, Nagaland, Maharashtra, and Jammu and Kashmir. At the state level, across indicators such as per capita consumption, nutrition, and child mortality, there exist clusters of districts with similar performance along with islands of underdevelopment. Therefore, let me turn to the next question. What is the right approach to district development? Is it top-down or bottom-up? What concerns the policy makers is whether these improvements result from which approach and which one is more rewarding or long-lasting. The presence of a contiguous set of districts within the same state indicates that the top-down approach has a role to play. However, the fact that there are islands of underperformance point to the need for specific intervention as well. Therefore, it is unsurprising that an ideal set of policies should be a bouquet of varied measures for different localities and regions tailored to their culture, development, and demography. These measures should be bolstered by uniform interventions across the states in infrastructure, public goods, livelihoods, policy enablers, and good governance. In other words, both top-down and bottom-up measures of policy and development both of them are both necessary and sufficient indicators or requirements for development in districts. The top-down policies that continue to help address socio-economic issues at the district level are in areas such as improved sanitation and hygiene, Swachh Bharat for example,
provision of healthcare services, which is Ayushman Bharat, reducing malnutrition, Poshan Abhiyan, and rural job guarantee, which is Manrega. For example, the Swachh Bharat mission has led to the 75% of villages being defecation free. Similarly, Poshan Abhiyan covers 718 districts and has improved nutrition indicators for women and children. Bottom-up policies, in my opinion, are founded on three key pillars: data collection, governance best practices, and incentivized collaboration between different departments. In this context, a commendable effort has been made through the Aspirational Districts program launched in 2018 to improve the socio-economic status of 112 least developed districts in India. This initiative has been instrumental in addressing critical gaps and fostering collaboration among diverse stakeholders to target efforts in the pockets of deprivation in crucial areas such as health, nutrition, education, agriculture, and water resources. Let's look at some of the indicators of progress made in the Aspirational District program. Percentage of pregnant women registered for antenatal care within the first trimester in 2018 was 68%. Now it is 89% in 2023. Percentage of institutional deliveries in the total estimated deliveries was only 69% in 2018. In 2023, it is 90%. In fact, in the districts of Riboi in Meghalaya, the improvement is from 25% to more than 90% in the last 5 years. Percentage of underweight children below the age of 6 used to be 20.6%. Now it is down to 9.2%. When it comes to financial inclusion per 1 lakh population, number of bank accounts opened under the PM Jan Dhan Yojana was about 31,400 in 2018. Now it is 52,000 plus. And also enrollment under the Pradhan Mantri Jeevan Jyoti Bima Yojana, it was only about 1,700. It has now increased to 13,200. Enrollment under the Pradhan Mantri Suraksha Bima Yojana was about 6,700. It is now 31,700. Transition rate from primary to upper primary school level used to be around 88%. Now it is more than 94%. I can go on with respect to agriculture and water resources and basic infrastructure facilities. I'll just leave you with one last statistic on this aspect when it comes to aspirational districts. Percentage of Gram Panchayats in the country with internet connection used to be 41.5%. Now it is 84.3%. Naturally, as the size of the economic pie in the country grows, these benefits will percolate down to the district level. But then we need districts not just to become receptacles of growth, but also be growth engines themselves. A typical district in India is not usually associated with a significant underlying productive activity. For example, the Harvard-led competitiveness report notes national value creation is dominated by a very small share of leading districts in India. Schemes such as One District, One Product, ODOP, have begun making amends and improvements to this situation. Since its launch in 2020, this program has seen the development and promotion of 1,000 plus unique products across 767 districts encompassing sectors such as textiles, agriculture, food processing, and handicrafts. If we go by Professor Michael Porter's theory of clusters, district-level productivity and value creation can be catalyzed by creating linked industries and institutions in proximity. Developing industrial clusters that leverage the district's geography, culture, and institutional structure is a possible route to improve district-level value creation on an exponential basis. The competitiveness report shows that India has the most extensive set of clusters in agriculture,
followed by local construction and local food. We also have clusters in biopharma, automotive, machinery, and financial services. Good governance provides most bang for the buck on the money spent on public utility infrastructure. At the district level, improving good governance is not just the responsibility of the district collector, it also involves the heads of departments, tehsildars, and other officers. Research has shown that better quality of governance at the district level, of course it's very unsurprising, is robustly associated with better development outcomes. Now let me turn to one important indicators of good governance at the local level. We should look at vacancy of teachers, nurses, and doctors in primary schools and primary health facilities respectively, average expenditure percentages of specific important programs, and also measures of institutional penetration such as police stations, post office, etc., per unit of population or area. So when we talk of development indicators going forward, we need to have metrics for these indicators as well. Let me turn to what Professor Land Pritchett used to speak about, account-based accountability and accounting-based accountability. He brings out the distinction between these two. In his words, I quote, "The fundamental notion of accountability is an account, which is a narrative, a story we tell to others to whom we feel we owe a justification, which can include both authorizers who have provided us with resources and levers to act, professional and occupation peers with whom we share and identify and seek approval, and those on behalf of whom we were supposed to have acted, and social peers as well, about why what we did was the right thing to do or not in the circumstances to advance the shared objectives and within accepted norms. Accounting in general may have some tangible numbers and data, but the core issue is what is the account we generate in the administrators' minds. Therefore, it is essential that administrative officers, namely at the district level, are encouraged to look beyond their limited tenure and focus on the big picture of creating the enabling conditions for achieving the identified priorities. Therefore, future editions of this award must also look at which of the district administrations create the enabling conditions for future administrators to build on it. This involves preparing long-term action plans, mobilizing stakeholder coalitions, dovetailing resources, institutionalizing implementation protocols and monitoring frameworks. In other words, laying the foundation, institutional foundations for creating conditions for sustainable progress beyond their tenure. They should view the success or failure of their tenure in terms of achieving progress in these hygiene or housekeeping kind of metrics as well. Way forward. To create districts that are clusters of growth, one-size-fits-all policy will not work naturally. The healthcare and education priorities of Kerala and Tamil Nadu, for example, are vastly different from those of Uttar Pradesh and Bihar. Similarly, clusters unique to the comparative advantages of Gujarat and Maharashtra would be different from the ones in Odisha. The key to effective administration is realizing, of course, that the Bharat is composed of many Bharats, and a top-down approach alone will not suffice. They will act as enablers, but the critical thrust should be on tailored responses. A significant gap in the effective implementation of programs has been the limited availability of timely and high-quality data at the district level. I'm not aware whether the parameters also included data generation, data gathering, and data reporting at the district level. Therefore, this limitation severely hampers policy making. One of the parameters should be on districts creating a data infrastructure within their district on economic and social parameters of performance and making them transparent and public as well. Therefore,
the lack of data hampers policy making, particularly in identifying segments of the population that need immediate government and governance assistance. Therefore, initiatives such as the District Development Index prepared for Maharashtra do bring about the kind of transparency and spotlight that is needed to ensure accountability of stakeholders. This will go a long way in tracking and supporting the contemporary socio-economic and infrastructure development at the district level, ensuring that they emerge as growth drivers of Viksit Bharat. It is necessary, therefore, that this program, not only which is in its second year, continues for several further years in future. And also, as I mentioned to Mr. Kuber in the meeting room outside before the program began, we should invite senior officials from other states so that this can act as a motivation and inspiration for other states to create similar such performance indices. And also, we can look at expanding the kind of parameters that we are analyzing in this District Development Index to look at even more granular measures of governance and development, which not only take care of the present, but also provide important building blocks for future growth as well. I once again thank the organizers for inviting me to this function, to be able to be present and recognize and congratulate the winners and wish them all success in all their future endeavors. Thank you very much. धन्यवाद सर. सर प्लीज स्टे ऑन द स्टेज. मी गोखले इन्स्टिट्यूटचे अजित रानडे यांना डॉक्टर नागेश्वरन यांच्याशी संवाद साधण्यासाठी मंचावर आमंत्रित करतो. Dr. Anand Nageshwaran has kindly accepted our request to have a few questions. So I invite the audience to participate, especially our officials from the district. जिल्ह्यातनं आलेले जिल्हा अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी काही जर प्रश्न असले डॉक्टर आनंद यांना तो आय विल बी हॅपी टू. Yes, yes. So while we wait for the question, maybe Dr. Anand, I'll ask you a question. This concentration, every state seems to have this issue that our Deputy Chief Minister, Mr. Fadnavis, said that 5 districts out of 36 in Maharashtra account for half the GDP. But this is not so unique for Maharashtra. I think many states have this level of disparity and unbalanced growth. Is this a feature that we must accept, or should planning try to reduce this disparity? What is your view on this? Yeah, I mean, as you correctly said, this is not unique to either Maharashtra or unique to India. It is true in several developing countries as well, and therefore the spatial distribution of development and growth obviously is a very desirable goal. I don't think we should rest content with the fact that few districts contribute the most to the GDP of the state, or for that matter, few states contributing to the GDP of the country, etc. This percentage will remain dominant for a few states or a few districts. But at the same time, our aim should be to reduce the percentage in the sense that it is like portfolio diversification. The more securities that you have in your investment portfolio which contribute to your wealth generation, the more stable will your wealth be. And you will also create buffers against shocks if you are dependent on a very few districts. So in that regard, I think initiatives such as these should act as a great spur to get other districts also to catch up and spread this concentration and reduce it even further going forward. So please jump in if you have any questions. Yeah, Mr. Hello, sir. Mr. Gowda. Yes. From you're from the. I'm Vinay Gowda, sir. Collector Chandrapur. Chandrapur. Yes. Yeah. Please go ahead. Sir,
It's a good initiative now that district development index is being prepared and every year it is being updated. Even at district level at present there is a dearth of quality data even for us to take a decision as to in which sectors we are doing well or in which sectors we are lagging behind. Everything becomes a kind of ad hoc or incidental approach, and that goes on for maybe the entire tenure of us. So if there can be something centrally which gives us the data and everything at district level that can be compiled at various levels, because the source of data are not equally distributed. Some has to be collected at state level or national level and some at local level. So in that aspect, what can be done, sir? I think it's a very important question. I think, but I would suggest that the initiative for this or the initial efforts for a better data collection as well as gathering and reporting, the initial thrust has to come from the district itself, identifying what are the areas in which you have adequate data at your disposal and where you find the gaps. And I think after that, we can go to higher levels, whether it is the state capitals or the national capital, etc., and think of a program based on whether it is GST data or highways traffic movement, FASTags data, how we can use them and identify district level economic activity or social activity, etc. So I think it is this, as in the case of many things, this has to be a combination of both bottom-up initiative and something that is orchestrated from the center. But your point is well taken. We are not doing enough to use some of these high-frequency data which we are now having, and we are yet to recognize their potential for giving you indications of both progress as well as gaps that exist. We should take it up, and thank you for raising that question. Yeah. Good evening, sir. I am Bhuvneshwari, District Collector, Vashim, sir. Sir, with respect to agriculture, once in Vashim we are trying to do a packaging of the agriculture products, sir. So once we started interacting with various companies, so the knowledge that they have, we don't have that kind of data before the sowing season, sir. If we as a district, if we could have some kind of a data that helps us in terms of what kind of products, what kind of crops. Say for example, in Kharif we have an option of 2-3 crops. If I could get some kind of a data that can help my farmers to decide on what kind of crops they can for the better yield, sir. What happens is that everybody starts sowing the same crop and it becomes a surplus. We don't have such kind of guidance to the farmers. What would be your guidance in this regard, sir? Thank you, sir. I wouldn't be able to answer this question off the cuff, but it kind of is consistent with what the district collector from Chandrapur also pointed out. I think, but what I can do is make sure that questions such as these are transmitted across and find ways to make sure that you have this kinds of information before you sit down with the private sector, so that you are not at a disadvantage. So I think we should follow up on your question and make sure that this gap is addressed. So I think I'll be in touch with you to see what we can do to make this happen. Yeah. Thank you, sir. Thank you. Yeah. Anybody else? Girish. Pardon me for raising non-academic question. See, when it comes to development at the district level, down the line, the whole focus is on the physical infrastructure, building roads and flyovers and this and that, which is like visible, which can be encashed in the following elections. So, district collectors who I know who are really development oriented, they always face this issue.
how to handle this, because there's the political pressure for having this physical infrastructure. So whatever resources they have, they end up spending on those things. So as a CEA, I mean, what would be your prescription? What would be your suggestion to them, in handling? Because for them, obviously, what matters is elections. So they have to have something to showcase, in the following year. Yeah. I think, Girish, you are raising the question which I thought I touched upon also a little bit of it. The kind of metrics that we choose, and I haven't had a chance to study the various parameters that have gone into this district development index, so I can't assume that it is not there. But physical infrastructure parameters, the focus is somewhat understandable because it's easy to measure and see, and also for evaluation purposes it can be objective. I suppose, for example, things like I mentioned about the vacancies and the unfilled positions of nurses, doctors, and school teachers, etc. All these things matter because they have consequence for potential growth down the road. So that is where I think indices such as these, I'm presuming that they already incorporate these parameters. If not, we can think about it. Because these things are the ones that are going to have implications for future growth. So this is called the sort of the social or soft infrastructure apart from the physical infrastructure aspects. And therefore, by giving weightage to not only in these kinds of external evaluations such as these, but also in their internal evaluations, etc. I think because ultimately health, education, skilling are the ones that are going to be determining whether we are able to realize the potential for growth. I mean, this has been my pet theme in the last several months, very concerned about the rising levels of obesity and diabetes among children, adolescents, etc. So these kinds of things come out only once in 5 years in the National Family Health Survey. I think at the district level, the district administrators themselves, together with the private sector, have to work on ascertaining some of these things at a somewhat higher frequency than once in 5 years, etc. And therefore, you are right. If the focus is on physical infrastructure, because that is what they are rewarded for or recognized for, naturally, that is a signaling effect that they are getting. Therefore, the signaling effect has to change. And that has to come your question goes to the very heart of effective governance, accountability, performance measurement, etc. So those kinds of changes will have to happen. But at least until they happen, evaluations such as these can try to bring about that process of recognition of the importance of these parameters by including them in your indices. Yeah. In fact, Anand, we have taken the second part focuses on some of the SDG, health and sanitation and so on. You're right. So maybe we can conclude with the last question from me. You mentioned about data rich and data poor districts or regions. When will your I shouldn't say your government. When will the government, see GST data is being generated millions of times all over the country, but getting access to data which is very crucial to assess economic activity, like GST network has this real-time data all the time. Whenever somebody purchases a toothpaste or a soap, it's there and we know. So why is this data why is it not public? It should be there like a ticker, like the stock market price ticker. Yeah. Whether it is, as you said, FASTag collection, it's online. Why can't we just have a national, some continuously available real-time data? Let's not wait for 6 months, 9 months, 1 year. And relatedly, when is the next consumer expenditure survey data going to be made available? So I can only relay Ajit's question to the Ministry of Statistics and Program Implementation, but I understand that it is at a fairly advanced stage of being compiled and completed. So GST network, I think I can assure you that the efforts are on. Hopefully sooner rather than later, we will see the fruits of the efforts being made to not only make the data public, but also use them in macroeconomic policy making. So right now I have nothing to report to you, but I can assure you that the efforts are very actively on. That deserves a big applause. So thank you very much. Thank you.
गिरीश कुबेर सरांना विनंती, कृपया मंचावर यावर. डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन यांना भेटवस्तू देऊन सन्मानित केलं जाते. मान्यवरांचे आभार. मी आपणा सर्वांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड प्रस्तुत लोकसत्ता जिल्हा निर्देशांक या उपक्रमाचे पॉवर्ड बाय पार्टनर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि सिडको तसंच नॉलेज पार्टनर आहेत गोखले इन्स्टिट्यूट पुणे. पुढील वर्षी अन्य काही जिल्ह्यांची अशीच प्रगती आणि या जिल्ह्यांची अधिक प्रगती आपल्याला अनुभवता येईल अशी इच्छा व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. कृपया सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा ही विनंती. धन्यवाद. शुभरात्री.